काही देवतांची नावं ही देवीच्या शरीरावरून, देवीच्या अवयवांवरून या देवतांची नावं असलेल्या सुद्धा पाहायला मिळत. शाहूवाडी तालुक्यातल्या चरण गावात असणारी चरणाई ही देवीच्या चरणक्षेत्राचं प्रतिनिधित्व करते. मुळातच हे गावच डोंगराळ भागात असल्या कारणानं गावाची देवता जरी मध्यवर्ती असली तरी ती एका टेकडीवरती विराजमान असल्याप्रमाणेच आहे. चरणाई म्हणजे देवीच्या चरणक्षेत्राचं स्थान. 51 शक्तिपीठाच्या यादीमध्ये जसे देवीचे चरण आहेत त्या चरणक्षेत्रांचं स्थान म्हणून कोल्हापुरात जिल्ह्यातल्या चरणगावच्या, शाहूवाडी तालुक्यातल्या चरणगावच्या या देवीचं महात्म्य सांगण्यात येत. देवी ही कोल्हापूर आणि सांगली या दोन गावांच्या सीमेवरती विराजमान असली, या जिल्ह्यांच्या सीमेवरती विराजमान असली तरी बहुसंख्य भक्तगण हा कोल्हापूर जिल्ह्यातला असल्या कारणानं विविध उत्सवांच्या निमित्तानं या चरणाईच्या दर्शनाला अनेक भाविक येत असतात. चरण हे पदचिन्हांचं किंवा पायाचं एक संस्कृत स्वरूप आणि त्यावरूनच या गावाचं नाव चरण आणि त्याच्या क्षेत्राची अधिष्ठात्री देवता ही चरणाई म्हणजे या चरणगावची क्षेत्रपाल ग्रामदेवता म्हणून या चरणाईची पूजा या गावामध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न होत असते.